आणि आता पुढची बातमी आहे. आरे इथल्या 33 एकरवरती कारशेडचं काम अगदी वेगानं सुरू आहे. 55% काम पूर्ण सुद्धा झालंय. तर हे डिसेंबरपर्यंत हे काम पूर्ण होण्याचा अंदाज आहे. आरे कार डेपोमध्ये प्रशासकीय इमारत, ऑपरेशन नियंत्रण, तपासणी आणि देखभाल कार्यशाळा आणि मेट्रो पार्किंगसाठी स्थिर लाईन असतील. कुलाबा वांद्रे सिम्स मेट्रो 3 कॉरिडॉर, ज्याला अक्वा लाईन असं म्हटलं जातं आणि ही मुंबईची पहिली भूमिगत मेट्रो आहे. मुंबई मेट्रो लाईन 3 दक्षिणेकडील कुलाबा कफ परेड पासून वांद्र्यापर्यंत अंदाजे 33.5 किलोमीटर पर्यंत पसरलेली आहे. तर मेट्रो सिप्स मध्ये समाप्त होते ती आणि त्यात 27 स्टेशन आहेत. आता कल्याण डोंबिवलीकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. कल्याण डोंबिवली आणि ऐरोलीतलं अंतर आता कमी होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ऐरोली काटई बोगद्याचं शेवटचं ब्लास्टिंग पूर्ण करण्यात आलं आणि या बोगद्यानं कल्याण डोंबिवलीतील प्रवाशांना मोठा फायदा होणार आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते या डोंगरातील बोगद्याचा शेवट करण्याकरता स्फोट केला गेला आणि या प्रकल्पाच्या पूर्णत्वानंतर ऐरोली ते काटई हा प्रवास फक्त 10 मिनिटात होणार आहे. ऐरोली काटई वाई जंक्शन हा जो काही टनेल आता ओपन होईल, मला वाटतं एप्रिल मे पर्यंत हे मेमध्ये दोन लेन सुरू होतील जाण्या येण्यासाठी आणि त्यामुळे जवळपास कल्याण डोंबिवलीतला माणूस नवी मुंबई असेल, ठाणा असेल, मुंबईला जाण्याचा असेल तर त्याच्या जाण्या येण्याचा जो काही प्रवासाचा वेळ आहे जवळपास 1 तासापेक्षा जास्ती वाचेल. तर आज सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे काटई ऐरोलीचा टनल. आज त्याचा ब्लास्टिंग करून माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जो आहे आज हा मार्ग जो आहे हा ब्लास्टिंग त्याचं झालेलं आहे. एका साईड दोन्ही साईडला जो आहे तो टनल आता खुला झालेला आहे आणि एप्रिलपर्यंत जो आहे हा रस्ता रहदारीसाठी आपण सुरू करू शकतो आणि पूर्ण रस्ता जो आहे म्हणजे ऐरोलीपासून ते वाई जंक्शनपर्यंत हा नोव्हेंबरपर्यंत सुरू होऊन एक मोठी व्यवस्था जी आहे ती याकडे या ठिकाणी निर्माण होईल.